कसे काय मंडई तर गेले कित्येक दिवस गाडीची कात दिसवती रिकामी, तर पप्पा बोलले आज नाव घालूनच येतंय. तर गाडी एकदम चकाचक केली आणि धुवून सकाळीच. तर वाजले 10:20 आणि आम्ही चाललो आता कुडाळ. तर आई तर रेडी आणि मी पण रेडी झाले. तर मंडई आपल्याला जाऊचं हॉस्पिटलमध्ये. तर पप्पा आता नाही तर बाबू बोललो मी तुमका नेऊन सोडते. तर बाबू जाता कामाक. फायनली कुडामध्ये गेल्यानंतर भेटले आपला पप्पा आणि आता आपण चाललो मंडई हॉस्पिटलमध्ये. आपण येऊन बसलो कुडामधील ग्रामीण रुग्णालयामध्ये. तर माझं ब्लड टेस्ट तर करून मंडई झालेलो असा. तर आई बोलली तोपर्यंत गाडीत जाऊन बस आणि आई थोड्या वेळानंतर रिपोर्ट घेऊन गेली. तर मंडई माझं एक रिपोर्ट नाही इलो पॉझिटिव्ह. तर आम्ही आता घरात जाऊन निघालो. तर आई बोलली तर मार्केटमधनं जाऊया जरा काहीतरी घेऊचा. तर आई फायनली आपला सामान वगैरे घेऊन गेली. तर मी ठेवले पाठीमागे आणि मंडळी आता आम्ही काही एक थांबतो नाही. आता डायरेक्ट आम्ही येऊन बसलो आपल्या घराकडे. तर सामानाची पिशवी घेतलंय आणि मंडळी मोठी गोष्ट माका काय बरा नाही ओंकारचे आता टायफॉइड पॉझिटिव्ह इला आणि अजून एक टेस्ट सांगली ती उद्या करूची कारण आता लेट झाल्यामुळे ती होऊ नाही. कावीळची पण होऊ नाही.